मी ऋषिकेश गोसावी आपलं सहर्ष स्वागत करतोय पुढच्या बातमीपत्रामध्ये. तर आता बातम्या बघूया सविस्तर. 1965 साली भारत पाक युद्धात लाहोर आघाडीवर लढताना शहीद हुतात्मा दगडा लोटन निकम भारत मातेसाठी शहीद झाले होते. त्यांना हुतात्मा दिनानिमित्त अभिवादन कार्यक्रमाचे आयोजन हुतात्मा दगडा निकम हेल्पिंग हँड फाउंडेशन मार्फत करण्यात आले. यात दाभाडी येथील ज्येष्ठ प्रतिष्ठित नागरिकांमार्फत अभिवादन करण्यात आले. तसेच यावेळी अखिल भारतीय मराठा महासंघाचे जिल्हा उपाध्यक्ष हरिदादा निकम, गुरुवर्य मुख्याध्यापक सुभाष निकम, मानुसकी फाउंडेशनचे संस्थापक नानाभाई निकम, प्रबंधभाई न्यूजचे मुख्य संपादक विशाल गोसावी यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी मानुसकी फाउंडेशनतर्फे वृक्षारोपणाचा कार्यक्रम पार पडला. जमलात 1965 आजच्या दिवशी भारत पाकिस्तान युद्धामध्ये लाहोर आघाडीत लढत असताना आपल्या गावाचे सुपुत्र आपल्या गावाला अभिमानाने आपल्या गावाची ख्याती वाढेल संपूर्ण जिल्ह्यामध्ये आपल्या गावाचं नाव लौकिक ज्यांनी वाढवला ते दगडा निकम त्यांचा आज बलिदान दिन. आजच्या दिवशी आपण सर्वजण आलात आणि त्यांच्या अर्धपुतळ्याला आपण पुष्पमाला अर्पण करून त्यांच्या स्मृतीला उजाळा देण्यासाठी आपण सर्वजण जमलात. आपल्या गावाची एक वैशिष्ट्यपूर्ण संस्कृती आहे, या संस्कृतीची जोपासना आजच्या दिवशी आपण करतो आहोत. दरवर्षी मागच्या वर्षीसुद्धा किंवा अनेक वर्षापासून आपण हा स्मृती दिवस साजरा करीत आहोत. आजच्या दिवशी मी हा संकल्प मागच्या वर्षी व्यक्त केलेला होता, गावामध्ये मोठ्या प्रमाणात हा बलिदान दिन साजरा केला जावा. यात सैन्यामध्ये असणारे जे सैनिक आहेत, जे सेवानिवृत्त सैनिक आहेत, आणि गावामध्ये एक वेगळ्या प्रकारचं वातावरण बलिदान दिन म्हणून आपल्या गावामध्ये साजरा करावा अशी आपणा सर्वांतर्फे मी या ठिकाणी गावाकडे अपेक्षा व्यक्त करेन. भविष्यामध्ये ती वाटचाल आपण निश्चितपणे करणार आहोत. हेल्पिंग हँड फाउंडेशनची निर्मिती हरीश निकम सरांनी केलेली आहे. या फाउंडेशनतर्फे 51,000 रुपयाची देणगी या फाउंडेशनला त्यांनी स्वतः वैयक्तिक दिलेली आहे. त्यांचं या आजच्या दिवशी मनापासून अभिनंदन आपण टाळ्या वाजून करायचं आहे. या फाउंडेशनला ज्यांना ज्यांना मदत करायची असेल या फाउंडेशनतर्फे 10वी 11वी 12वी वेगवेगळ्या विद्यालयांमध्ये जे प्रथम येणारे विद्यार्थी असतील किंवा पुढच्या वर्षाचे शैक्षणिक साहित्य वाटप ते यत्न करणार आहे. एक सामाजिक असा चांगला उपक्रम आजच्या दिवसापासून हरीश निकम सरांनी शुभारंभ केला आहे त्यांचं गावातर्फे, आणि आजच्या या प्रसंगी मी खास करून अभिनंदन करेन. साठी आम्हाला सरांना बोलून आम्हाला जो बहुमान दिला त्याबद्दल मी निकम सरांचं त्यांच्या संस्थेचं गावाच्या वतीने अखिल भारतीय मराठा महासंघाच्या वतीने आभार व्यक्त करतो. असंच गावकऱ्यांनी सर्वांनी सहकार्य करावं व येणारा पुढील कार्यक्रम आपण भव्य दिव्य करू अशी मी सर्वांच्या वतीने गावी देतो. आपण आल्यात त्याबद्दल मी सर्वांचे आभार व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, भारत माता की जय. याच प्रकारच्या बातम्या पुढेही आपल्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आमचा प्रबंधकू चॅनल सबस्क्राईब करा आणि या बातमीला जास्तीत जास्त शेअर करा.